हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू साईश कोचिंग क्लासेस. आणि आज आपल्याला इंग्लिश सब्जेक्ट युनिट क्रमांक 3.3 स्टीफन हॉकिंग या पाठाबद्दल आज आपल्याला इथे चर्चा करायची आहे. सो इंट्रोडक्टरी पार्टमध्ये जर आपण पाहिलं तर दिस इज अ शॉर्ट अकाउंट ऑफ सम इन्सिडेंट इन द लाईफ ऑफ स्टीफन हॉकिंग. म्हणजे स्टीफन हॉकिंगच्या जीवनामधील काही अशा काही घटना घडलेल्या आहेत, त्या घटनांचा आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. नोन फॉर हिज रिओलेटरी कन्सेप्ट इन अ थेरॉटिकल फिजिक्स अँड कॉस्मॉलॉजी. आणि या इन्सिडेंटमधून या व्यक्तीने आपल्यापर्यंत जे फिजिक्स, थेरॉटिकल फिजिक्स आणि कॉस्मॉलॉजी म्हणजे काय, द सायन्स ऑफ द ओरिजिन अँड डेव्हलपमेंट ऑफ द युनिवर्स. म्हणजे असं सायन्स की त्या सायन्स म्हणजे युनिवर्सच्या ओरिजिनमधून स्टडी करून त्याचं डेव्हलपमेंट कसं केलं गेलं त्याला आपण म्हणतो थेअरी ऑफ कॉस्मॉलॉजी. या सगळ्या गोष्टींचा ह्या स्टीफन हॉकिंग या शास्त्रज्ञाने म्हणा की कशा पद्धतीने सोप्या भाषेमध्ये आपल्यापर्यंत मांडलं, त्यांच्या बरोबर अशा काही घटना घडून देखील, तर ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला ह्या पाठामध्ये इथे करायचा आहे. चला तर मग जास्त वेळ न दवडता वी विल गो ऑन टू द टॉपिक, दॅट इज अ लेसन स्टीफन हॉकिंग. ओके, नाउ स्टीफन हॉकिंग हे एक थोर शास्त्रज्ञ होते. यू नो व्हेरी वेल, सगळ्यांनाच हे माहिती आहे चांगल्या पद्धतीने, राईट. सो या स्टीफन हॉकिंग बद्दल आज आपल्याला इथे जाणून घ्यायचं आहे. सो पहा बरं, सॉरी, सो स्टीफन हॉकिंग, व्हॉट दे से, सी हियर, सॉरी, स्टीफन हॉकिंग 8th January 1942 to 14 March 2018. This is a okay period of स्टीफन हॉकिंग. म्हणजे 8 जानेवारी 1942 ला त्यांचा जन्म झाला आणि 14 मार्च 2018 रोजी त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे रिसेंटलीच 2 वर्ष झालेली आहेत. ही वॉज अन इंग्लिश थेरॉटिकल फिजिस्ट. एक इंग्लिश थेरॉटिकल काय होते की फिजिस्ट होते, फिजिक्सचा त्यांचा गाढा अभ्यास होता. कॉस्मॉलॉजिस्ट, ऑथर अँड डिरेक्टर ऑफ रिसर्च ॲट द सेंटर ऑफ थिओरिटिकल कॉस्मॉलॉजी विदिन द कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी. तर तुम्ही पाहिलं गेलं तर ते एक भौतिकशास्त्रज्ञ होते, विश्वशास्त्रज्ञ, लेखक आणि त्याचबरोबर केम्ब्रिज विद्यापीठामध्ये हे जे कॉस्मॉलॉजी होते त्यांचे ते काय राहिले होते, एक डिरेक्टर राहिले होते, बरोबर आहे. आणि त्याचबरोबर काय सांगितलंय की हॉकिंग वॉज द फर्स्ट टू सेट आउट द थिअरी ऑफ द कॉस्मॉलॉजी एक्सप्लेन बाय द युनियन ऑफ द जनरल थिअरी ऑफ द रिलेटिव्हली अँड क्वांटम. हियर इट्स अ मॅकॅनिक्स. ओके, इट्स अ मॅकॅनिक्स. ओके, अँड त्यांनी काय केलं तर ब्रह्मांडाचा सिद्धांत प्रस्थापित करणारे हॉकिंग हे पहिले शास्त्रज्ञ. त्यांनी सापेक्षता आणि क्वांटम मेकॅनिक्सचा सिद्धांत त्यांनी एकत्रितपणे मांडला. ओके, आता क्वांटम मेकॅनिक्स म्हणजे मॅग्नेटिझमचं जे काही मेकॅनिक्स असतं त्याला इथे आपण क्वांटम मेकॅनिक्स म्हणू शकतो. सायंटिफिकली हा वर्ड खूप सायंटिफिक वर्ड यामध्ये आले आहेत, त्यामुळे थोडासा हा धडा तसा पाहायला गेलं तर समजायला कठीण, पण मी समजून देण्याचा तुम्हाला इथे प्रयत्न करणार आहे. खूप मोठा धडा आहे. हॉकिंग वॉज अन ऑनरी फेलो ऑफ द रॉयल सोसायटी ऑफ आर्ट्स. ओके, फेलो ऑफ द रॉयल सोसायटी ऑफ आर्ट्स, दॅट इज कॉल्ड ॲज अ FRSA. आणि हॉकिंग हे काय झाले होते तर त्यांना रॉयल सोसायटी ऑफ आर्ट्सचं काय केलं होतं की एक आयुष्यभरासाठी त्यांना एक सन्मान देण्यात आला होता. अ लाईफ टाईम मेंबर ऑफ द इट्स पॉलिटिफिशियल अकॅडमी. इट्स अ पॉलिटिफिशियल, इट्स नॉट अ पॉलिटिफिकल अकॅडमिक्स असणारे ऑफ सायन्स. ओके, सो विज्ञानचे ते एक जी अकॅडमी होती त्याचे ते काय होते की एक लाईफ टाईम मेंबरशिप देखील त्यांना मिळालेली होती. आणि received the Presidential Medal of Freedom and the highest civilization award in the US. The lesson gives us an insight into the great scientist, his life and his works. आणि या धड्याच्या माध्यमातून आपल्याला एका महान वैज्ञानिकाबद्दल आणि त्याच महान वैज्ञानिकाचं जीवन आणि त्याची कामं म्हणजे त्याची कार्य या गोष्टीबद्दल आपल्याला या धड्यातून बरीच माहिती मिळते. सो लेट अस स्टार्ट विथ स्टीफन हॉकिंग. ओके, Stephen Hawking, born January 8, okay, 1942, is a British scientist, professor, author who has done a groundbreaking work in physics and cosmology, and whose books have helped to make science accessible to everyone. जर आता तुम्ही या पूर्ण पाठाचा जर म्हणजे थोडक्यात जर आशय घ्यायचा म्हटला तर हे स्टीफन हॉकिंग ज्यांचा जन्म हा 8 जानेवारी 1942 रोजी झाला
ते एक ब्रिटिश शास्त्रज्ञ, त्याचबरोबर प्राध्यापक, लेखक, भौतिकशास्त्राचे लेखक आणि ब्रह्मांडशास्त्रामधील महत्त्वपूर्ण कार्य आणि ज्यांची पुस्तकं हे विज्ञानाला काय की प्रवेश योग्य बनवण्यासाठी मदत करतात असे हे शास्त्रज्ञ ओके होऊन गेले. Okay, now what happened at the age of 21 while studying the cosmology at the University of Cambridge, he was diagnosed with amyotrophic lateral sclerosis, that is ALS. Part of his life story was depicted in the 2014 film The Theory of Everything. आणि हे कॉस्मॉलॉजी ह्याचा अभ्यास करत असताना वयाच्या 21व्या वर्षी त्यांना काय झालं तर ही जे एम्फियोट्रॉफिक लॅटरल स्क्लेरोसिस ही एक डिसीज आहे, हा एक आजार आहे की ज्याचा पूर्ण परिणाम आपल्या नर्वस सिस्टीमवरती होतो. या आजाराचं त्यांना 21व्या वर्षी त्यांचं कॅम्ब्रिज विद्यापीठामध्ये निदान झालं. आणि हे जे एम्फियोट्रॉफिक लॅटरल स्क्लेरोसिस आहे हा एक आजार त्यांना तिथे डिटेक्ट झाला. आणि असं असून सुद्धा त्यांच्या आयुष्याचा एक भाग एवढा असून सुद्धा त्यांनी जे महान कार्य केले आणि म्हणून या महान कार्याबद्दल त्यांच्या आयुष्याचा एक भाग आहे त्याची म्हणजे थिअरी ऑफ या चित्रपटामध्ये कथा त्यांची ती दाखवण्यात आलेली आहे. सर्व काही जी कथा होती ती सगळ्या त्या चित्रपटामध्ये त्यांच्यावरती एक पिक्चर बनवला होता 2014 मध्ये आणि त्या पिक्चरचं नाव होतं द थिअरी ऑफ एव्हरीथिंग. ओके, द थिअरी ऑफ एव्हरीथिंग या पिक्चरमध्ये त्यांचा हा एक पार्ट त्याच्यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. Okay, over the years, Stephen Hawking has written or co-written a total of 15 books. A few of the most noteworthy included The Grand Decision, The Universe is a Nutshell, okay, The Theory of Everything. आणि अशा पद्धतीने नटशेल म्हटल्यावरती ते एक प्रकारचं पुस्तकाचं नाव म्हणू शकतो आपण इथे. नटशेल म्हणजे समराईज म्हणू शकतो फ्यू वर्ड्स. ओके, आणि वर्षानुवर्षे स्टीफन हॉकिंग यांनी जवळजवळ काय आहेत की जवळजवळ 15 पुस्तकं त्यांनी लिहून काढली होती वर्षानुवर्षाच्या ह्या ओव्हर द इयर्स. फार म्हणजे वर्षातून त्यांनी अशा पद्धतीने जवळजवळ 15 पुस्तकं लिहिली. आणि सर्वात लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांनी जे एक हे जे पुस्तक लिहिलं कोणतं द युनिवर्स इन अ नटशेल, ही जी थिअरी या सगळ्या गोष्टींचा सिद्धांत हा आज सर्वत्र चर्चेला जातो. पण ह्या पुस्तकामध्ये त्यांनी काही गोष्टी एका ग्रँड डिझाईनच्या मार्फत इल्युस्ट्रेट केल्या होत्या, म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये मांडणी केली होती. चित्रांमार्फत त्यांनी इन्फॉर्मेशन देण्याचं काम ह्या पुस्तकातून केलं होतं. ओके, सो हियर यू कॅन सी द कॉस्मॉलॉजीचा इथे अर्थ दिला आहे द सायन्स ऑफ द ओरिजिन अँड डेव्हलपमेंट ऑफ द universe. Okay, I hope you are understood this. Now catapulted means what? A launch. Okay, in 1988, okay, what happens here? In 1988 Hawking catapulted to a international prominence with the publication of A Brief History of the Time. In short, the informative book became an account of a cosmology for the masses and offer an overview of space and time, the existence of God and the future. तर तुमच्या लक्षात आलं असेल आता की काय कशा पद्धतीने हे स्टीफन्स यांचं कार्य आहे. 1988 मध्ये हॉकिंग यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती काय केला, एक मस्तपैकी झेप घेतली. कारण का त्यांनी जे एक पुस्तक लिहिलं होतं, एक पब्लिकेशन होतं. प्रॉमियन्स म्हणजे काय तर प्रॉमियन्स म्हणजे जसं आपण म्हणतो ना की पुस्तकांचं प्रदर्शन भरतं, तर तिथे असं प्रॉमियन्स म्हणजे अशा पद्धतीचं एक फेमस अशी एक गोष्ट असते की तिथे दरवर्षी भरते. जसं की आता आपल्या पुण्यामध्ये CMDA मार्फत काय केलं जातं तर कम्प्युटर रिलेटेड IT रिलेटेड जे काही प्रदर्शन भरवलं जायचं डिसेंबर महिन्यामध्ये, हे बऱ्याच जणांना माहीत नाही आहे, पण मी दरवर्षी जायचो. तर अशा पद्धतीने एक पुस्तकांचं प्रकाशन तिथे करण्यात येत असतं. अशी एक स्पेस आहे आणि ती फेमस आहे त्या ठिकाणी. तर तिथे सगळ्या जागतिक लेवलवरती काय होतं की लॉन्चिंग चाललेलं असतं. तर अशा या फेमस ठिकाणी त्यांचं 1988 साली त्यांनी एक पुस्तक प्रकाशित केलं होतं आणि त्या पुस्तकाचं नाव होतं अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाईम. The short of informative book became an account of cosmology for the masses and offer an overview of the space and time, the existence of God and the future. आणि त्या पुस्तकामध्ये
एवढी माहिती होती की जनसामान्यांसाठी ब्रह्मांडशास्त्र काय आहे या सगळ्या गोष्टींचं, जागा, त्याचबरोबर वेळ, देवांचं अस्तित्व, भविष्य, या सगळ्या गोष्टींबद्दल विचारविनिमय करून त्या गोष्टीमध्ये बराचसा ते काय केल्या होत्या, म्हणजे बराचसा त्याबद्दल माहिती त्या स्टीफन हॉकिंग यांनी लिहिली होती. The work was an instant success, spending more than 4 years atop the London Sunday Times bestseller list. Since its publication, it has sold millions of copies worldwide and been translated into more than 40 languages. आणि याचा परिणाम पाहता त्यांना त्या पुस्तकासाठी एवढं यश संपादन झालं की त्यांच्या ह्या जवळजवळ 4 वर्ष लंडन संडे टाइम्समध्ये त्यांना बेस्ट सेलर लिस्टमध्ये त्यांचं हे पुस्तक नामांकन झालं. आणि त्याचबरोबर त्यांचं हे पब्लिकेशनच्या हजारो नाही तर लाखो, मिलियन्स, 1 मिलियन म्हणजे 1 लाख, तरी ते मिलियन्स म्हटले तर लाखो कॉपीज या जगभरामध्ये पसरल्या. आणि त्याचबरोबर त्या पुस्तकाचं जवळजवळ 40 भाषेमध्ये देखील काय झालं, भाषांतर देखील करण्यात आलं. सो दिस इज अ व्हेरी ह्यूज सक्सेस. अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम also wasn't as easy to understand as some had hoped. So in 2001, Hawking followed up his book with The Universe in a Nutshell, which offered a more illustrated guide to a cosmology's big theory. आणि आता हे जे पुस्तक होतं द ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम, हे जे पुस्तक होतं हे समजण्यासाठी एवढं पाहिजे म्हणावं असं सोपं नव्हतं. आणि म्हणून या पुस्तकातला आशय सामान्य माणसाला देखील समजावा म्हणून त्यांनी 2001 साली काय केलं तर ह्यांनी अजून एक पुस्तक तिथे लिहिलं. आणि ह्या सगळ्या म्हणजे द ब्रीफ ऑफ हिस्ट्रीमध्ये ज्या काही गोष्टी चांगल्या रीतीने समजत नव्हत्या काही माणसांना, त्यांना त्या चांगल्या रीतीने समजाव्या आणि त्याचा पाठपुरावा म्हणून त्यांनी हे पुस्तक लिहिलं. आणि त्या पुस्तकाचं नाव होतं द युनिवर्स इन अ नटशेल. आणि याला त्यांनी चांगल्या रीतीने अशा विविध पद्धतीने ब्रह्मांडाची माहिती आणि वेगवेगळ्या थेरींच्या माध्यमातून, मोठ्या मोठ्या सिद्धांतांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर कसं की चित्रांच्या माध्यमातून त्यांनी इतरांना समजावण्यासाठी त्यांनी हे पुस्तक चांगल्या रीतीने तिथे लिहिलं होतं. सो हे पहा इथे स्टीफन हॉकिंग आपल्याला दिसत आहेत की पहा त्यांची अवस्था कशी आहे, साधी मान पण हलवता येत नाही आहे, तरी देखील त्यांनी हे एवढं त्यांचं महान कार्य तिथे करण्याचं त्यांनी कार्य करून दिलं. ओके. सो now next, what the next? In 2005, Hawking authored the even more accessible A Briefer History of Time, which further simplify the original work's core concept and touch upon the newest development in the field like a string theory. आणि 2005 मध्ये या स्टीफन हॉकिंग यांनी आणखीन एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाचं नाव होतं द ब्रीफर, अ ब्रीफर हिस्ट्री ऑफ टाइम. आता ती मागाशी लिहिलेलं होतं ते द अ ब्रीफ हिस्ट्री, आता हे काय तर अ ब्रीफर हिस्ट्री. आणि म्हणजे याच्यामध्ये अजून मूळ कार्याला त्यांनी हात घातला आणि त्याला स्पर्श केला. आणि स्ट्रिंग थिअरीसारखी, म्हणजे स्ट्रिंग नावाची थिअरी आहे जी फिजिकलमध्ये आहे की तुम्हाला म्हणजे सिनियर कॉलेजला गेल्यावरती फिजिक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि या स्ट्रिंग थिअरीसारख्या क्षेत्रामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या नवीन घडामोडी होऊ शकतात आणि ह्या गोष्टींना त्यांनी तिथे हात घातला होता. लक्षात घ्या, असं हे स्टीव व्हीलचेअरवरती असून देखील ते एवढी मेहनत घेत आहेत, तर आपल्याला देवाने चांगले हातपाय दिलेत तरी पण आपण काय करतो, मेहनत एवढी घेत नाही. पहा. सो व्हॉट द नेक्स्ट दे से टुगेदर, काय सांगितलं तर टुगेदर दिस थ्री बुक्स अलॉंग विथ द हॉकिंग्स ओन रिसर्च अँड पेपर्स articulate and the physicist's personal search for a science holy grail, a single unifying theory that can combine cosmology, the study of the big, with the quantum mechanics, the study of the small, to be explained how the universe began. It's this kind of ambitious thinking that has allowed Hawking, who claims he can think in 11 dimensions, to lay out some big possibilities for a humankind, his convenience that time travel is possible and that humans may indeed colonize other planets in the future. ओके. आता पुढे जाऊन काय होतं की हॉकिंग्स यांनी ही 3 पुस्तके
काय केलं, कशा पद्धतीने लिहिलं तर स्वतःचं संशोधन, कागदपत्रे आणि भौतिकशास्त्राचे जे स्पष्टीकरण या सगळ्या गोष्टींनी त्यांनी एकत्रित केलं आणि विज्ञानासाठी त्यांनी काय केलं, एक शोध त्यांनी लावायचं ठरवलं आणि ह्यांच्या ह्या सगळ्या एकत्रीकरणामुळे त्यांनी एक सिद्धांत मांडला. तो आज काय आहे की विश्वशास्त्र, तो म्हणजे एक काय की ह्या विश्वशास्त्रामध्ये ते म्हणतात की ब्रह्मांड हे काय करू शकतं, एकत्र होऊ शकतो, क्वांटम मेकॅनिक्सचा अभ्यास होऊ शकतो आणि विश्वाची सुरुवात कशी झाली हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि हे विश्व पुन्हा कशा पद्धतीने बदलू शकतं हेही त्यांनी महत्त्वाकांक्षी विचारसरणीने महत्त्वाकांक्षी अशी विचारसरणी त्यांनी या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी एक दावा केला. काय दावा केला की ते म्हणतात की मी या सगळ्या गोष्टींचा विचार काय करू शकतो तर 11D ने करू शकतो, 11 डायमेन्शनने मी करू शकतो, म्हणजे एवढी पॉवर आहे. आणि या 11 डायमेन्शनने विचार करून त्यांनी मानवजातीसाठी एक मोठी शक्यता आहे असं त्यांनी इथे दाखवून दिलं. आणि या गोष्टींवरून त्यांनी एक सांगितलं की त्यांना स्वतःला खात्री आहे की एक ना एक दिवस हा टाईम, हा जो वेळ आहे, ह्या वेळेला पण प्रवास करणं शक्य होईल आणि त्यावेळेला भविष्यामध्ये मानव हा काय होईल की इतर ग्रहावर देखील वास्तव्य करू शकतो असं त्यांनी त्या पुस्तकांच्या माध्यमातून आणि या सगळ्या रिसर्च आणि या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला त्यांच्या या पुस्तकातून सांगितलेलं आहे. आणि कदाचित हे खरं होऊ देखील शकेल, कारण माणूस आज चंद्रावरती पाऊल ठेवतो आणि तिथेही जाऊन वस्ती करू शकतो. त्यांचं हे भाकीत कदाचित उद्या खरंही होऊ शकेल. सो थोडासा कॉम्प्लिकेटेड आणि जरा किचकट आहे, मान्य आहे, पण स्टीफन हॉकिंग यांचं कार्य फार मोलाचं आहे आणि म्हणून त्यांचा हा धडा शिकणं आपल्याला अपेक्षित आहे. की खूप म्हणजे सायंटिफिकल वर्ड जास्त असल्या कारणामुळे थोडासा समजण्यासाठी कठीण आहे, पण अभ्यास तर आपल्याला करावा लागणारच आहे. सो इन सप्टेंबर 2010 Hawking spoke against the idea that God could have created the universe in his book. So the grand design. Hawking previously argued that belief in a creator could be compatible with modern scientific theories. His new work, however, concluded that the Big Bang was the inevitable consequence of the laws of physics and nothing more. Because there is a law such as a gravity, the universe can and will create itself from the nothing. Hawking says, spontaneous creation is the reason there is something rather than nothing. Why is the universe exist and why we exist? बरोबर आहे. सो हॉकिंग इथे काय म्हणतात पहा. सप्टेंबर 2010 मध्ये हॉकिंग स्पोक अगेन्स्ट द आयडिया ऑफ द गॉड. त्यांनी देव या कल्पनेबद्दल आपल्या पुस्तकात विश्व निर्माण करू शकला असता असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे आपल्या पुस्तकातून त्यांनी सांगितले की देव या कल्पनेबद्दल, देवाने कसं विश्व निर्माण केलं असेल या कल्पनेबद्दल त्यांनी त्यांच्या या पुस्तकामध्ये लिहून ठेवलं आहे. आणि त्यांनी काय म्हणतायत की हॉकिंगने हाही युक्तिवाद हा जो होता देव नावाची गोष्ट याच्या आधीही, याच्या पूर्वीही त्यांनी केला होता. आणि त्यांनी काय म्हटलंय की आधुनिकता जरी सुसंगत होत गेली तरी ही आधुनिकता ही देवाने निर्माण केलेली आहे आणि देव आणि आधुनिकता या दोघांची सांगड, विश्वास तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे. आणि हा जो सुसंगतपणा आलाय हा एक वैज्ञानिक सिद्धांत आहे आणि त्यांचा हा नवीन कार्याचा निष्कर्ष त्यांनी काढला. आणि याचाच परिणाम म्हणजे काय तर बिग बँग नावाची थेअरी तुम्हाला इथे पाहायला मिळते. भौतिकशास्त्रामध्ये बिग बँग नावाची थेअरी, आता जे भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्समध्ये जे डीपमध्ये अभ्यास करणार आहे त्यांना ह्या बिग बँगची थेअरी काय आहे आणि त्याचे काही फायदे तोटे सगळं काही तिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि ते पुढे जाऊन असंही म्हणतात की जसं या विश्वामध्ये गुरुत्वाकर्षण नावाची काहीतरी एक शक्ती आहे, बरोबर आहे, आणि ह्या गुरुत्वाकर्षणच्या नावाच्या शक्तीने त्याच्याबद्दल काही तयार झालेले काही लॉज आहेत. या लॉजमुळे एक लॉ तयार होऊ शकतो आणि या लॉमुळे काय होणार आहे तर या सृष्टीचं निर्माता
होऊ शकतं आणि एक ना एक दिवस ही सृष्टी काय होईल की अस्तित्वात आहे की नाही याचाही आपल्याला विसर पडू शकतो आणि विश्व हे का अस्तित्वात आहे, आपण का अस्तित्वात आहे आणि ह्या गोष्टी कशा अस्तित्वात आहेत या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं इथं महत्त्वाचं ठरणार आहे असं ते हॉकिंग इथे म्हणतायत. ओके, सो अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी हॉकिंग यांनी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला अतिशय सोप्या अशा भाषेमध्ये. पुढे जाऊन ते काय म्हणतायत पहा. द ग्रँड डिझाईन ओके, सो द ग्रँड डिझाईन वॉज हॉकिंग्स फर्स्ट मेजर पब्लिकेशन इन ऑलमोस्ट अ डिकेड. बरोबर आहे, म्हणजे ग्रँड डिझाईन हे हॉकिंग यांचं प्रमुख होतं आणि त्यांनी जवळजवळ प्रत्येक दशकामध्ये त्याचं प्रकाशन केलेलं आहे. Within his new work, Hawking set out challenges. Sir Isaac Newton believed that the universe had been designed by God simply because it could not have born from chaos. Okay, I core, central basis, I holy grail here, a thing which is eagerly pursue for a sought after a dimension, expect features, facts. You what was Hawking convinced for? Okay. So, chaos. Sorry for that. Now see, the grand design was Hawking's first major publication in almost a decade. Within his new work, Hawking set out a challenge. Sir Isaac Newton believed that the universe had to have been designed by God simply because it could not be born from a chaos. Okay, so आता काय सांगितलंय की ग्रँड डिझाईन हे जे होतं हे हॉकिंगचे पहिले प्रमुख होते आणि त्यांनी जवळजवळ प्रत्येक दशकामध्ये त्याचं प्रकाशन केलंय. त्यांच्या नवीन कामात त्यांनी प्रत्येक वेळेला काय केलेलं आहे की सर आयझॅक न्यूटनला च्या विश्वासाला आव्हान देण्यास ते निघाले होते आणि या विश्वाची रचना देवाने केली आहे. फक्त आणि फक्त ही काय झालेली आहे की त्यांच्यापासून जी जन्म झालेली आहे हे इथं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. इट इज नॉट नेसेसरी टू इवोक द गॉड टू लाईट द ब्ल्यू टच पेपर अँड सेट द युनिवर्स गोईंग, हॉकिंग सेड. ओके, पुढे जाऊन हॉकिंग काय म्हणतायत की यासाठी आपल्याला टच पेपर किंवा विश्वाचे जाणून घेण्यासाठी कुठल्या देवाची प्रार्थना करण्याची आवश्यकता नाही असं हॉकिंग आता आपल्याला सांगतायत. ओके, व्हॉट हॅपन टू द नेक्स्ट. पहा बरं, आता हॉकिंगने एवढ्या सगळ्या काही गोष्टी आपल्यासाठी दिल्यात आणि पुढे जाऊन काय म्हणतायत ते पहा. ओके, पुढे जाऊन ते असं म्हणतात की ॲट द एज ऑफ 21 स्टीफन हॉकिंग वॉज डायग्नोज विथ what you can say that amyotrophic lateral sclerosis, that is ALS, or a low grade disease. In a very simple sense, the nerves that control his muscles were shutting down. At that time, doctors gave him 2.5 years to life. Hawking first began to notice problems with his physical health while he was at Oxford. On occasions, he would trip and fall or slur his speech. He didn't look into the problem until 1963. During his first year at Cambridge, for the most part, Hawking had kept these symptoms to himself. But when his father took notice of the condition, he took Hawking to see a doctor. For the next 2 weeks, the 21 years old college students made his home a medical clinic where they underwent a series of tests. आता काय झालं बघा, 21व्या वर्षी हे स्टीफन हॉकिंगचं एम्फ्युटोरिक लॅटरल स्केलरिस हे ज्या नावाचा रोग आहे या रोगाचं निदान झालं होतं. आता इथे सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे आपली जी स्पायनल कॉर्ड आहे त्यांची ब्रेनपर्यंत जाण्याची जी हे आहे ते स्नायूज बंद होतात, त्यांचं नियंत्रण ठेवलं जात नाही असा हा तो आजार आहे. आणि अशा पद्धतीने काय झालं होतं की डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही फक्त काय होते की 2.5 वर्षच फक्त जगू शकता असं त्यांनी सांगितलं होतं. हॉकिंगला काय झालं होतं की त्यांच्या ह्या समस्या लक्षात येऊ लागल्या होत्या कुठे असताना, ऑक्सफर्डला असताना. पण शारीरिक आरोग्य ते एवढे हे होईल, एवढं पुढं जाऊन असा प्रॉब्लेम होईल हे त्यांना असं वाटलं नव्हतं आणि त्यांच्या भाषणामध्ये गोंधळ उडेल याची त्यांना खात्री नव्हती.
आणि जवळजवळ 1963 पर्यंत त्यांनी ह्या समस्येकडे, केम्ब्रिजमध्ये असताना ह्या समस्येकडे किंवा ह्या सिम्पटम्सला त्यांनी काय की म्हणजे दुर्लक्षित केलं, ह्या समस्येकडे पाहिलं नाही चांगल्या रीतीने. आणि त्याच्यामुळेच जवळजवळ ह्या हॉकिंगने बहुतेक वेळा म्हणजे काय झालं की त्यांना आणि वडिलांनी देखील, जेव्हा वडिलांच्या हे जेव्हा त्यांना लक्षात आलं की ह्यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे, हॉकिंगला काहीतरी प्रॉब्लेम आहे, तेव्हा त्यांनी डॉक्टरांना ह्याचं निदान करण्यासाठी सांगितलं. आणि त्यावेळेला जेव्हा डॉक्टरांनी त्यांचं निदान केलं त्यावेळेला ते कॅम्ब्रिज महाविद्यालयामध्ये 21 वर्षाचे होते आणि मेडिकलमध्ये त्यांनी आपलं काय केलं की मेडिकल क्लिनिकमध्येच आपलं घर बनवलं आणि जिथे त्यांच्या चाचण्या चालू होत्या. येत्या लक्षामध्ये. So what happened to the next? The next will happen, they took a muscles, okay, sample from my arm, stuck electrodes into me and injected some radioactive fluid into my spine and watched it going on and down with the x-rays as they tilted the bed. He once said, after all that they didn't tell me what I had expected, that it was not multiple sclerosis and that I was a atypical case. ओके, आता पुढे जाऊन काय म्हणतायत, काय सांगतायत बघा बरं ह्या धड्याच्या मार्फत. तुम्हाला आता लक्षात आलं असेलच की काय होत आहे ते. सो पुढे काय झालं की जे डॉक्टर जे होते त्यांनी काय केलं की त्यांनी त्यांच्या स्नायूंचे जे नमुने घेतले आणि त्याचबरोबर त्यांच्या शरीरामध्ये काही इलेक्ट्रोड्स टाकले आणि रेडिओऑपिक फ्लुइडचे इंजेक्शन त्यांच्या मणक्यात द्यायला सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक्सरेच्या माध्यमातून त्यांनी काय पाहिलं की ते वर जातात का खाली जातात, कशा पद्धतीने वर जातात खाली जातात याचं निरीक्षण करायला सुरू केलं. आणि त्यांना टिल्टेड करायचं, त्यांचा बेल्ट टिल्टेड म्हणजे काय, एक तर लेफ्टकडून राईटकडे, राईटकडून लेफ्टकडे किंवा वरून खाली असं टिल्टेड करायचं आहे. आणि हे सगळ्या पद्धतीने त्यांची ट्रीटमेंट अशा पद्धतीने चालली होती. आणि त्यावर ते एकदा म्हणाले, आफ्टर ऑल दॅट दे डिडंट टेल मी व्हॉट आय हॅड. एवढं सगळं होऊनही त्यांना नेमकं काय झालं हे काही सांगितलं नाही. आणि ते काय करत होते की ह्याच्यावरती मल्टिपल स्क्लेरोसिस करत होते. ओके, आणि मल्टिपल स्क्लेरोसिसचा प्रॉब्लेम नाही असं त्यांना वाटत होतं. अँड वॉज अँड अँटीपायल केसेस, तर ते एक काय होतं की एक अँटीपिकल केस होती असं डॉक्टरांचं म्हणणं झालं. ओके, सो व्हॉट हॅपन टू द नेक्स्ट. आता काय झालं, eventually however doctors did diagnosis Hawking with the early stage of ALS. It was a devastating news for him and his family, but a few events prevented him from becoming a completely despondent. The first of these came while Hawking was still in the hospital. There he shared a room with a boy suffering from leukemia. Okay, relative to what his roommate was going through. Hawking later reflected his situation seemed more tolerable. Not long after he was released from the hospital, Hawking had dreamed that he was going to be executed. He said this dream made him realize that there were still things to do with his life. आता त्यानंतर डॉक्टरांनी त्या हॉकिंग यांचं निदान केल्याच्या नंतर ALSच्या सुरुवातीच्या टप्प्याला त्यांनी त्यांचं निदान केलं आणि त्यांनी एक दुःखद बातमी त्यांच्यासमोर मांडली. आणि त्यांच्या कुटुंबासाठी देखील ही दुःखद बातमी होती की पण ह्या काही घटना आपण रोखू शकत नव्हतो आणि पूर्ण निराश होण्यापासूनही थांबू शकत नव्हतो. पण आपल्या बाबतीत जर असं काही घडलं तर आपण काय हताश होऊन जाऊ. आणि हॉकिंग यांनी निराश होण्यापासून त्यांना म्हणजे हॉस्पिटलमधून असतानाच त्यांना काय मिळालं गेलं, धीर मिळत गेला. पहिला एक इन्सिडेंट असा घडला की ज्यावेळेस ते हॉकिंग रुग्णालयामध्ये होते, हॉस्पिटलमध्ये होते, तो जो इन्सिडेंट असा घडला की त्यांनी ज्या खोलीमध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं, म्हणजे ज्या रूममध्ये ज्या वॉर्डमध्ये ठेवण्यात आलं होतं, त्या वॉर्डमध्ये त्यांच्याबरोबर अजून एक पीडित मुलगा होता. त्याला देखील एक लुकमिया नावाचा काहीतरी रोग होता. लुकमियासारखा एक रोग आहे, तो रोगाने ग्रासला होता. आणि त्याला ज्यावेळेस बघितलं तर ते म्हणले, हॉकिंग यांना मनोमन त्यांना वाटलं की अरे आपली तर परिस्थिती त्याच्या एवढी नाही आहे, त्याला तर असह्य किती वेदना होत असतील, आपल्याला तर तेवढ्या वेदना होत नाही आहे. आणि मग त्यांच्या मनामध्ये एक घर झालं आणि मग अशा परिस्थितीमध्ये ते म्हणले की मी हे सहन करून काहीतरी करायचं. आणि म्हणून त्यांनी तिथे ती गोष्ट अंमलात आणण्यासाठी
काय झाले, तयार झाले आणि ते म्हणाले की मी एक स्वप्न बघेल आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आयुष्यामध्ये काहीतरी अजून कितीतरी गोष्ट करण्यासाठी जागा आहे आणि त्यांनी आयुष्याला त्या स्वप्नाच्या माध्यमातून जगण्याचं त्यावेळेला ठरवलं होतं. आय होप यू आर अंडरस्टूड. खूप डिफिकल्ट आहे, सायंटिफिक वर्ड भरपूर आहेत, त्यामुळे थोडंसं समजायलाही डिफिकल्ट आहे. सो नो प्रॉब्लेम, आपण प्रयत्न करूया, तुम्हाला चांगल्या भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतोच आहे आपण. सो पाहूया पुढे काय होतंय. इन अ सीन हॉकिंग डिसीज हेल्प हिम बिकम अ नोटेड सायंटिस्ट ही इज टुडे. बिफोर द डायग्नोसिस Hawking hadn't always focused on his studies. Before my condition was diagnosed, I had been very bore with life, not born, it's a bore with life, he said. They had not seemed to be anything worth doing, with this sudden realization that he might not even live along enough to earn his PhD. Hawking poured himself into a work and research. पहा आता किती नैराश्य आलं होतं हॉकिंग यांना देखील. आता काय झालं होतं की एका अर्थाने हॉकिंग यांना आजाराने तर ग्रासलं होतंच, पण आजारातून पण त्यांना एक काय होतं की त्या मुलाचा आजार पाहिल्याच्या नंतर त्यांना एक मदत मिळाली होती आणि ह्या आजारामध्ये त्यांना एक प्रमुख वैज्ञानिक आणि हे होण्यास आज मदत झाली होती. निदान करण्यापूर्वी हॉकिंग यांनी आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं नव्हतं आणि त्यांची स्थिती पण नव्हती. त्यांना खूप कंटाळा आला होता. ते म्हणायचे की जीवनाचा त्यांना कंटाळा आला आहे आणि त्यांना असं वाटत होतं की आता ह्या जीवनात काहीही करण्यासारखं राहिलेलं नाही आहे आणि अचानक आणि PhD मिळेपर्यंत मी जगू शकेल की नाही हेही त्यांना माहीत नव्हतं. आणि हे लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी काय म्हणले होते की आता त्या जीवनापासून हे बोर झालेले आहेत, कारण त्यांना कळून चुकलं होतं की PhD मिळेपर्यंत ते फार काळ जगू शकणार नाहीत आणि म्हणून ते म्हणतात की मी ठरवलं होतं की आता ह्या जीवनात काही राहिलेलं नाही आणि ह्या जीवनाचा त्यांना आता खूप कंटाळा आला असं त्यांना वाटत होतं. आणि त्यांनी एवढं सगळं करत असताना देखील त्यांनी त्यांचं मग काय केलं की PhDचा कंटाळा आला असताना देखील त्यांनी काय केलं होतं तर त्यांचं जे काम आणि रिसर्च या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्यांनी त्या काय केल्या होत्या चालूच ठेवल्या होत्या. आणि अशा पद्धतीने मग PhD पर्यंत जिवंत न राहता येईल म्हणून काय झालं तर त्यासाठी त्यांनी मग काय केलं की जेवढा वेळ त्यांनी जगले त्यासाठी त्यांनी स्वतःला कामात आणि संशोधनामध्ये काय केलं की स्वतःला झोकून दिलं. त्यानंतर काय झालं पाहूया आपण. पहा बरं. ॲज अ फिजिकल कंट्रोल ओव्हर हिज बॉडी डिमिनिश he should be forced to use a wheelchair by 1969. The effect of his disease started to slow down. Over time, however, Hawking's ever expanding career was accompanied by an ever worsening physical state. By the mid-1970s, the Hawking families had taken in one of the Hawking's graduate students to help manage his care and work. He could still feed himself and get out of the bed, but virtually everything else required assistance. In addition, his speech had become increasingly slurred so that only those who knew him well could understand him. In 1985, the loss of his voice for good following a tracheotomy, the resulting situation required 24 hours nursing care for the accompanying physicist. ओके. सो काय झालं पहा बरं. आता कशा पद्धतीने ते काय म्हणतायत काय नाही पाहूया बरं. बरोबर. आता काय होत आहे की फिजिकल कंट्रोल ओव्हर हिज बॉडी डिमिनिश. त्यांचं शरीरावरचं सगळं नियंत्रण आता काय गेलं होतं निसटून गेलं होतं आणि त्यांना शेवटी 1969 रोजी व्हीलचेअरचा वापर करण्यास भाग पडलं आणि याचा परिणाम त्यांचा आता आजार काय व्हायला लागला होता तर मंदवायला लागला होता. आणि त्यानंतर कालांतराने हॉकिंगची सतत वाढत जाणारी कारकीर्द सोबत घेऊन त्यांची शारीरिक स्थिती तो सोबत घेऊन त्यांनी 1970च्या मध्यापर्यंत त्यांनी काय केलं की एक स्वतःला व्यवस्थित करून मदतनीस मिळून एका पदवीधर विद्यार्थ्याची मदत मिळवून त्यांच्या मार्फत त्यांनी काय केलं तर इतर गोष्टी करायला सुरुवात केली आणि त्या इतर गोष्टींची मदतीसाठी त्यांना आवश्यकता होती आणि त्याचबरोबर त्यांना आता ती तर मदत मिळाली पण बोलायचं कसं
भाषण कसं करायचं ह्या गोंधळात ते पडले आणि त्याच्यामुळे मग काय झालं की त्यांचा हा आवाज हा काय झाला की कशा पद्धतीने इतरांपर्यंत पोचवायचा किंवा त्यांचं बोलणं इतरांपर्यंत कसं पोचवायचं हा प्रॉब्लेम व्हायला लागला आणि द रिझल्टिंग सिच्युएशन रिक्वायर्ड 24 hours नर्सिंग केअर फॉर द अक्लेम फिजिक्स आणि मग त्यांना 24 तास त्यांची काळजी घेणारा कोणतरी हवा होता असं त्यावेळेला जाणवलं. सो पहा बरं किती क्रिटिकल कंडिशन आहे. पाहूया पुढचं. इट ऑल्सो पुट अ पेरिल हॉकिंग ओके ॲबिलिटी टू डू हिज वर्क. Predicament caught the attention of a California computer programmer who had developed a speaking program that could be directed by a head or a eye movement. The invention allowed Hawking to select words on a computer screen that were then passed through a speech synthesizer. Speech synthesizer. At the time of its introductions, Hawking, who still had used his fingers, selected his words with a handle clicker. Today, within a virtually all control of his body gone, Hawking directs the program through the cheek muscles attached to a sensor. आता पुढे जाऊन काय झालं पहा की ही जी परिस्थिती लक्षात आल्याच्या नंतर त्यांची कार्य करण्याची क्षमता देखील त्यांची होती, पण त्यांना मात्र प्रॉब्लेम होत होता आणि ही क्षमता त्यांना काम करू देत नव्हती. पण म्हणून काय झालं की त्याच्यासाठी मग काय झालं की कॅलिफोर्नियाचा एक कम्प्युटर प्रोग्रामर होता, त्याला एक चान्स मिळाला आणि त्याचं हे लक्ष वेधून त्याने घेतलं आणि त्याच्यामुळे एक नवीन प्रोग्राम त्याला विकसित करण्यासाठी मदत झाली. आणि या प्रोग्राममुळे झालं काय तर एकच गोष्ट झाली ती म्हणजे काय की हॉकिंग यांच्या डोळ्यांच्या हालचाली आणि काही हालचालींवरून त्या कॉम्प्युटर प्रोग्रामिंगमध्ये काय मिळालं की स्क्रीनवरती शब्द निवडण्यासाठी त्यांना वेगळ्या प्रकारचा एक प्रोग्राम त्याने बनवला आणि स्पीच सिंथेसायझर एक नावाचं काहीतरी एक असेल साधारणतः एक प्रोग्राम असेल किंवा काही मशीन असेल, त्या माध्यमातून त्यांना शब्द निवडायला शब्द बोलायला त्यावेळेला मदत व्हायला लागली. आणि अशा ह्या पद्धतीने हॉकिंगने आपल्या जीवनामध्ये हे एवढी पुस्तकं लिहिण्याचा त्यांनी निर्देश केला. आणि त्याच्यानंतर हळूहळू मग काय झालं की त्यांचा परिचय ज्यावेळेस त्या सिंथेसायझरमधून होत राहिला, मग त्यांनी त्यांच्या बोटांच्या क्लिकवरून देखील बरेचसे शब्द निवडायला सुरुवात केली आणि अक्षरशः या सगळ्यांच्या ह्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण शरीरावरती नियंत्रण गेलेलं असताना देखील नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करू लागले आणि संलग्न ह्या अशा स्नायूंमधून त्यांनी ह्या कार्यक्रमातून आपला सेन्स आणण्याचा इथे प्रयत्न केला. ओके. Though the program and the help of the assistant Stephen Hawking has continued to write at a prolific rate and his work has included numerous scientific papers of course but also information for the non-scientific community also. आणि पुढे जाऊन काय झालं तर तुमच्या लक्षात आलं असेल की या सगळ्यांच्या मदतीने आणि स्टीफन हॉकिंग यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं लेखन चालू ठेवलं आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींचा परिणाम कशामध्ये झाला तर त्यांचं हे कार्य असंख्य अशा वैज्ञानिक कागदपत्रांमध्ये समाविष्ट झालं आणि तो इतर नॉन सायंटिस्ट होते त्यांच्यासाठी देखीलसाठी एक सामुदायिक माहिती त्यांना ह्या गोष्टीतून इतरांसमोर उदयाला आली. सो हॉकिंग्स हेल्थ ऑफकोर्स remains constant concern, a worry that was heightened in 2009 when he failed to appear at a conference in Arizona because of a chest infection. In April, Hawking, who had already announced he was retiring after 30 years from the post of Lucasian Professor of Mathematics at Cambridge, was rushed to the hospital for being what the university official described as gravely ill. It was later announced that he was expected to make a full recovery. He passed away on 14th March 2018. आता पहा पुढे काय म्हणतायत. हॉकिंग यांचं आरोग्य आता काय होतं की अर्थातच स्थिर होतं, पण चिंता मात्र 2009 मध्ये आणखीन वाढली जेव्हा ते अरोझोना येथे एक म्हणजे काय झालं कॉन्फरन्स झाला होता आणि त्यावेळेला ते उपस्थित राहू शकले नाही कारण त्यांना छातीचा काहीतरी आजार झाला होता. आणि एप्रिलमध्ये हॉकिंग हे 30 वर्षानंतर निवृत्त होत असल्याची घोषणा त्यांनी आधीच केली होती आणि
त्यांनी गणिताचे लुकासियन प्राध्यापक या पदावरून लगेचच त्यांना काय केलं होतं, कॅम्ब्रिजमधूनच त्यांना ताबडतोब रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं. म्हणून तर काय तर त्यांच्या विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना काय झालं होतं की ग्रॅव्हली इल असं त्यांनी तिथे वर्णन केलं होतं. आणि ते नंतर काय झालं, इट वॉज लॅटर अनाऊन्स दॅट ही वॉज एक्सपेक्टेड टू मेक अ फुल रिकव्हरी. पण नंतर त्यांनी हे सांगितलं की ते पूर्णपणे अपेक्षित नाही आहे, पुनर्प्राप्ती झालेली आहे असं त्यांना वाटलं. आणि अशा पद्धतीने असा हा ग्रेट सायंटिस्ट म्हणजे असे ग्रेट सायंटिस्ट 14 मार्च 2018 रोजी यांचं निधन झालं. सो अशा पद्धतीने जरा थोडासा असा किचकट असा धडा, पण इट्स ओके, समजून सांगण्याचा मी इथे प्रयत्न केला आहे. आणि आय होप की तुम्हाला हा चांगल्या रीतीने समजला असेल अशी आशा करतो. थोडेसे खूप डिफिकल्ट वर्ड्स देखील होते, पण असो. पण हे स्टीफन हॉकिंग हे एक ग्रेट सायंटिस्ट होते आणि त्यांनी केलेल्या कार्याबद्दल कशा पद्धतीने त्यांनी त्यांचं कार्य केलं इथे आपण हा धडा चांगल्या रीतीने पाहिला. आय होप की तुम्हाला हा समजला असेल अशी आशा करतो आणि इथे थांबतो. सो थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. आणि सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. वन्स अगेन थँक्यू व्हेरी मच.